हाय एव्हरीवन, आज आपण शिकणार आहोत दॅट इज इकोलॉजिकल पिरॅमिड. लास्ट लेक्चरपर्यंत आपण एनर्जी फ्लो डिस्कस केला होता. सो नेक्स्ट टॉपिक आहे आपलं दॅट इज इकोलॉजिकल पिरॅमिड, अ सब टॉपिक ऑफ द लेसन दॅट इज इकोसिस्टम अँड एनर्जी फ्लो. काही लेक्चर्स पहिले आपण नवीन इन्व्हायरमेंटचा टॉपिक स्टार्ट केला होता दॅट इज इकोसिस्टम अँड एनर्जी फ्लो. यामधला आपला इकोसिस्टम जो पार्ट आहे तो कंप्लीट झाला होता. आपण लास्ट लेक्चरमध्ये एनर्जी फ्लो जो आपला नेक्स्ट टॉपिक आहे या लेसनचा तो स्टार्ट केला होता. एनर्जी फ्लोमध्ये एनर्जी वन ट्रॉपिक लेवल टू अनदर ट्रॉपिक लेवल कशी फ्लो होते, किती % एनर्जी फ्लो होते आणि फर्स्ट जे प्रोड्युसर्स असतात जे एनर्जी ट्रॅप करत असतात ते किती % एनर्जी ट्रॅप करतात आणि लिव्हिंग वर्ल्डसाठी किती % एनर्जी प्रेझेंट आहे, ट्रान्सफर होते, या सगळ्या गोष्टी आपण शिकलो होतो. सो आज आपला नेक्स्ट टॉपिक आहे दॅट इज इकोलॉजिकल पिरॅमिड. आता पिरॅमिड अँड इकोलॉजी हे जे दोन वर्ड्स आहे दॅट इज इकोलॉजिकल पिरॅमिड. इकोलॉजिकल मीन्स जे आपली लिव्हिंग वर्ल्ड या अर्थवर प्रेझेंट आहे त्यांचं रिप्रेझेंटेशन बेसिकली दॅट इज एन्व्हायरमेंटमध्ये जेही कंपोनंट्स प्रेझेंट आहे त्यांचं पिरॅमिड मीन्स जे पिरॅमिडचा जे शेप असतो दॅट इज अ 3D शेप ऑफ ट्रायंगल्सचा असा एक 3D शेप असतो दॅट इज अ पिरॅमिड. पिरॅमिडचं स्ट्रक्चर जॉमेट्रीमध्ये बघितलं असाल तुम्ही. सेम स्ट्रक्चर हे 2D स्ट्रक्चर आहे पिरॅमिडचं. या पिरॅमिडच्या स्ट्रक्चरमध्ये जेही एन्व्हायरमेंटचे कंपोनंट आहे त्यांचं रिप्रेझेंटेशन करणं, जे ही सायकल असते किंवा फूड चेन आहे यांचं रिप्रेझेंटेशन पिरॅमिड या स्ट्रक्चरमध्ये बेसिकली करणं दॅट इज अ इकोलॉजिकल पिरॅमिड. आता डेफिनेशन कशी आहे इकोलॉजिकल पिरॅमिडची ते बघू. दॅट इज ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ रिलेशनशिप बिटवीन द ऑर्गॅनिझम्स of various successive trophic level with respect to energy, biomass and number. बेसिकली जेही ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट आहे एखाद्या ट्रॉपिक लेवलवर त्यांचं जे काही पिरॅमिडमध्ये रिप्रेझेंटेशन होतं किंवा पिरॅमिडमध्ये त्यांना पुट केलं जातं ते कोणत्या 3 जे काही कॅटेगरीज आहे यांच्यावर पिरॅमिडमध्ये ट्रॉपिक लेवल्सवर ऑर्गॅनिझम पुट केले जातात. त्याच्यात 3 मेन टॉपिक आहे ज्याच्यावर पिरॅमिडचे स्ट्रक्चर्स बनले असतात दॅट इज एनर्जी, बायोमॅस अँड नंबर. एनर्जी म्हणजे कुठल्याही ऑर्गॅनिझम्सचे जर पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये फॉर्म करायचे असेल तर 3 टॉपिक्स 3 जे कॅटेगरीज आहेत त्यानुसार पिरॅमिड फॉर्म होतात दॅट इज एनर्जी, बायोमॅस अँड नंबर. अँड स्टडीज करताना सुद्धा सिलेबसमध्ये सुद्धा पिरॅमिड ऑफ एनर्जी, पिरॅमिड ऑफ बायोमॅस अँड पिरॅमिड ऑफ नंबर असे 3 पिरॅमिड स्टडीसाठी असतात. सो आपण यामध्ये सुद्धा पिरॅमिड ऑफ एनर्जी, पिरॅमिड ऑफ बायोमास अँड पिरॅमिड ऑफ नंबर हे 3 पिरॅमिड शिकणार आहोत. सो पिरॅमिडचं स्ट्रक्चर कसं असते माहीतच आहे दॅट जो त्याचा बेस असतो तो ब्रॉड असतो आणि अपवर्ड जसंही ते जातं ते नॅरो होत जातं. सो बेस इज ब्रॉडर अँड ॲपेक्स इज नॅरोअर. सो दॅट इज अ स्ट्रक्चर ऑफ पिरॅमिड. बेसला प्रोड्युसर्स असतात. कुठल्याही पिरॅमिडमध्ये कुठलाही स्ट्रक्चर असो पिरॅमिडचं कुठलीही कॅटेगरी असो आयदर एनर्जी, बायोमास और नंबर, त्यामध्ये जी सगळ्यात खालची लेवल असते दॅट इज फर्स्ट ट्रॉपिक लेवल. आता ट्रॉपिक लेवल मीन्स व्हॉट, आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलं होतं की एखादा ऑर्गॅनिझम जी स्पेस ऑक्युपाय करतं आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये दॅट इज इट्स ट्रॉपिक लेवल. सो पिरॅमिडमध्ये जे ऑर्गॅनिझम त्यांची स्पेस ऑक्युपाय करणार दॅट इज इट्स ट्रॉपिक लेवल. आता फर्स्ट ट्रॉपिक लेवलवर ग्रास दॅट इज प्रोड्युसर त्यांचा आता हे पिरॅमिड ऑफ बायोमास आहे. आता हा जो काही शेप आहे याच शेपवर त्यांचं सगळं काही स्ट्रक्चर, नंबर्स, एनर्जी डिपेंड असते. सपोज ग्रास आहे यांचा जो वेट आहे दॅट इज 900 kg. आता कंपॅरिझन टू ऑल ऑफ द अबो नंबर्स 900 नंबर इज मेजर मोठा आहे 900 नंबर. That's why the grasses, the producers are always put at the base because their number of biomass, energy and number हे जे काही 3 कॅटेगरीज आहे प्रोड्युसरचे ऑलवेज मॅक्सिममच असतात. सो दॅट्स वाय प्रोड्युसर्स ऑक्युपाय फर्स्ट ट्रॉपिक लेवल. त्यानंतर प्रायमरी कन्झ्युमर, सेकंडरी कन्झ्युमर, टर्शरी कन्झ्युमर ते स्पेस ऑक्युपाय करत जातात. हा जो खालचा भाग आहे हा मॅक्सिमम क्वांटिटी शो करतो आणि जसंही आपण वरती जाणार ती क्वांटिटी डिक्रीज होत जाते. फॉर एक्झाम्पल ग्रासेस आर ऑफ 900 kg. देन मायसेस मीन्स जे ग्रासवर डिपेंड असतात, जे ग्रास ईट करतात दॅट मायसेस आर ऑफ 100 kg. डिक्रीज झाला नंबर
त्यांची स्पेस पण डिक्रीज झाली. दॅट डिनोट्स ग्रासेस जास्त प्रमाणात प्रेझेंट असतात आणि मायसेस इन कंपॅरिझन टू ग्रास कमी प्रमाणात प्रेझेंट असतात आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये. सेम मायसेस आर ऑफ 100 kgs अँड स्नेक्स आर ऑफ 50 kg. जेही स्नेक्स मायसेसला ईट करतात, स्नेक माईसवर डिपेंड असतात फूडसाठी. दॅट्स वाय दे आर आफ्टर द माईस. त्यांचा नंबर मीन्स जे काही त्यांचं बायोमास आहे हे एक्झाम्पल आहे, एक्झाम्पलसाठी कन्सिडर केलेले नंबर आहे. हे नंबर 100% ॲक्युरेट नाही आहे, जस्ट फॉर युअर एक्झाम्पल, फॉर युअर स्टडी हे नंबर्स दिलेले आहेत. तुम्ही इथे कुठलेही नंबर घेऊ शकता, बट डिक्रीजिंग ऑर्डरमध्येच घ्यायचे, नाही तर हा नंबर छोटा हा नंबर मोठा असं नाही. प्रोड्युसर्स आर ऑलवेज मॅक्सिमम, त्यानंतर नंबर डिक्रीज होत जाणार. सो 50 kg snakes, 100 kg mices, that denotes snakes are less than the mices. Then 100 kg of owls, owl सुद्धा कमी आहे स्नेक्सपेक्षा. दॅट डिनोट्स की जी खालची लेवल असते ही मॅक्सिमम असते. सिमिलरली आपण जसंही वरती गेलो अप टू द टर्शरी कन्झ्युमर, ती जी बायोमास ऑफ नंबर मीन्स बेसिकली जे बायोमास आहे ते डिक्रीज होत जाते. दॅट इज अ पिरॅमिड ऑफ बायोमास. सिमिलरली एनर्जीचं सुद्धा आहे. दॅट इज एनर्जी ग्रासपासनं माईसकडे, माईसपासनं स्नेककडे, स्नेकपासनं आऊलकडे. आपण एनर्जी फ्लो बघताना शिकलो होतो की प्रत्येक ट्रॉपिक लेवलवर 10% एनर्जी ही लॉस होत असते. आता एखादी एनर्जी ट्रान्सफर होत आहे आणि तिचं लॉस होत आहे, तर ऑब्वियसली फर्स्ट ट्रॉपिक लेवलमध्ये ती एनर्जी जास्त असणार आणि 10% लॉस झाल्यामुळे सेकंड ट्रॉपिक लेवलवर ती एनर्जी कमी असणार. सो ऑलवेज पिरामिड ऑफ एनर्जी इज इन अपराईट फॉर्म. दॅट इज त्याचा जो बेस आहे तो ब्रॉड असतो अँड ॲपेक्स नॅरो असतं. पिरामिड ऑफ एनर्जीमध्ये लक्षात ठेवायचं, कुठल्याही इकोसिस्टीमचा पिरामिड ऑफ एनर्जी इज ऑलवेज इन अपराईट फॉर्म. अपराईट फॉर्म मीन्स वॉट? जो बेस आहे तो ब्रॉड असणार, ॲपेक्स आहे तो नॅरो असणार. बट पिरामिड ऑफ बायोमास ऑफ ॲक्वेटिक इकोसिस्टीम, जी ॲक्वेटिक इकोसिस्टीमचा पिरामिड ऑफ बायोमास आहे तो इन्व्हर्टेड असतो. मीन्स हे जे काही स्ट्रक्चर आहे ते उलटं असतं, दॅट इज इन्व्हर्टेड असतं. मीन्स प्रोड्युसर्स कमी असतात आणि जे काही कन्झ्युमर्स आहे प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शरी, त्यांचं बायोमास हे जास्त असतं. जसं ॲक्वेटिक जे काही प्लांट्स आहे त्यांचं बायोमास कमी असतं. मग त्यांचं जे फिशेस आहे ज्या प्लांट्सवर डिपेंड असतात त्यांचं बायोमास जास्त असतं. मग त्या फिशेसला ज्या काही मोठ्या फिशेस आहे ज्या ईट करणार असतात त्यांचं बायोमास हे त्यांच्यापेक्षा जास्त असतं. सो पिरॅमिड ऑफ ॲक्वेटिक इकोसिस्टीम्स जो काही पिरॅमिड ऑफ बायोमास असतो तो इन्व्हर्टेड असतो. क्वेश्चन आला बोर्ड्सच्या एक्झाममध्ये की राईट अ पिरॅमिड ऑफ ऑर एक्सप्लेन अ पिरॅमिड ऑफ बायोमास ऑफ ॲक्वेटिक इकोसिस्टीम. तर या फॉर्ममध्ये नाही, याच्या रिव्हर्स फॉर्ममध्ये लिहायचं. दॅट प्रोड्युसर्स जे असणार ते या पोर्शनमध्ये असणार बट ॲट द बिलो लेवल, आणि मग ते खालून वरपर्यंत इन्क्रीज होत जाणार. दॅट मीन्स जो प्रोड्युसर्स आहे ते कमी असणार, मग कन्झ्युमर्स जास्त असणार, सेकंडरी कन्झ्युमर जास्त असणार, टर्शरी कन्झ्युमर जास्त असणार. सो ॲक्वेटिक इकोसिस्टमचा पिरॅमिड ऑफ बायोमास हा इन्व्हर्टेड फॉर्ममध्ये असतो. सो आता आपण पिरॅमिड काय आहे, पिरॅमिड ऑफ बायोमास, एनर्जी अँड नंबर ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस केला. जी पिरॅमिडमध्ये एखादी जे आपले लिव्हिंग ऑर्गॅनिझम यांना बायफर्गेट करणं किंवा कॅटेगराईज करणं ही जी कन्सेप्ट आहे ही डेव्हलप केली होती. द सायंटिस्ट इज सी एल्टन इन 1927. In the year 1927, the scientist C. Alton developed the pyramid technique to bifurcate the organisms according to their trophic level and their function. So हे नाव आणि इयर सुद्धा लक्षात ठेवा. या लेसनमधलं हे सेकंड इयर आहे जे स्टडीला आला आहे. याआधी आपण एनर्जी फ्लोमध्ये जो 10% लॉ होता त्यामध्ये इयर शिकलो होतो आणि हे सेकंड इयर. सो हे इयर्स लक्षात ठेवा, एंट्रान्सेसमध्ये सुद्धा विचारले जातात. सो दिस इज अ स्ट्रक्चर ऑफ इकॉलॉजिकल पिरॅमिड. पिरॅमिडचं जे काही स्ट्रक्चर आहे ते आहे. 3 टाईप्सचे पिरॅमिड असतात, दॅट इज पिरॅमिड ऑफ बायोमास, पिरॅमिड ऑफ नंबर अँड पिरॅमिड ऑफ एनर्जी. कुठल्याही इकोसिस्टमला बायफर्गेट करायचं असेल तर या 3 पिरॅमिडमध्ये बायफर्गेट केलं जातं, दॅट इज बायोमास, नंबर अँड एनर्जी. एनर्जीचा पिरॅमिड कुठल्याही इकोसिस्टीमचा, आयदर इट इज ॲक्वेटिक ऑर टेरेस्ट्रियल, कुठल्याही इकोसिस्टीमचा एनर्जीचा पिरॅमिड हा अपराईटच असतो. दॅट मीन्स प्रोड्युसर्स आर लार्जर अँड देन कन्झ्युमर्स आर गेटिंग लेस.
सो एनर्जीचा पिरामिड हा ऑलवेज या स्ट्रक्चरमध्ये असणार. बट जे पिरामिड ऑफ बायोमास आहे ॲक्वेटिक इकोसिस्टमचा तो इन्व्हर्टेड असतो. दॅट मीन्स प्रोड्युसर्स चे बायोमास जे आहे ते कमी असतं. सो दिस इज अ स्ट्रक्चर ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड. देन जे काही लिमिटेशन्स आहे पिरामिड मीन्स आता ही कन्सेप्ट डिफाईन केली, डेव्हलप केली, पण याआधी सुद्धा आपण बघितलं आहे की कुठलीही थेरी असो, कुठलाही कन्सेप्ट असो डिफाईन केलं असेल पण त्याच्या काही ना काही लिमिटेशन्स असतातच. या आधीच्या लेक्चर्समध्ये आपण जे काही लेसन शिकलो याआधी त्यामध्ये आपण लिमिटेशन्स ज्या काही थेरी बघितल्या होत्या त्यात लिमिटेशन्स पण बघितले होते. सिमिलरली इकॉलॉजिकल पिरामिडची ही जी काही थेरी आहे, जे स्ट्रक्चर आहे, यात सुद्धा काही लिमिटेशन्स आहे. ते लिमिटेशन्स बघू. दॅट इज our next point, that is limitation of ecological pyramid. It assumes a simple food chain, something that almost never exists in nature. Means ecological जे पिरामिड आहे यात एखादी गोष्ट बायफर्गेट करताना किंवा कॅटेगराईज करताना जी गोष्ट नेचरमध्ये एक्झिस्टच नाही आहे अशा गोष्टींचं सुद्धा अज्युम केलं जातं. सो दिस इज अ लिमिटेशन ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड. मीन्स जी गोष्ट एन्व्हायरमेंटमध्ये प्रेझेंट नाही आहे तरीही तिला अज्युम केलं जातं टू बॅलन्स द पिरामिड. सो दिस इज वन लिमिटेशन ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड. सेकंड इज इट इज डज नॉट अकोमोडेट अ फूड वेब. ही झाली फूड चेन. फूड चेन अँड फूड वेब या दोन वेगवेगळ्या गोष्टीज आहे. फूड चेनचं जे काही इंटरकनेक्शन असतं, दोन फूड चेनचं इंटरकनेक्शन, दॅट इज अ फूड वेब. सो हे जे काही इकॉलॉजिकल पिरामिडचं स्ट्रक्चर आहे यामध्ये कुठेच फूड वेबचं काहीच इंटरफेरन्स नाही आहे किंवा कुठे डिफाईन सुद्धा केलेली नाही आहे फूड वेब. सो दिस इज अ नेक्स्ट लिमिटेशन ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड, दॅट इट डज नॉट अकोमोडेट अ फूड वेब. कुठेच फूड वेबचं काहीच इथे डिनोट नाही केले जात. सो दिस इज अ लिमिटेशन ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड. Second, a saprophyte are not given any place in a ecological pyramids even though they play vital role in the ecosystem. आपण डिकम्पोजिशन शिकलो, त्यानंतर फूड चेन शिकलो, त्यामध्ये डेट्रिटसची जी फूड चेन होती त्यामध्ये सॅप्रोफाइट्स काय आहे हे बघितले होते. आपण हे जे काही पिरामिड बघितलं, जे आपण पिरामिड ऑफ बायोमास स्टडी केलं, या पिरामिडमध्ये ग्रासेसच्या खाली जे काही असतं मीन्स जिथं ग्रासेस डेव्हलप होतात तिथे सॅप्रोफाइट्स असतात. नंतर आऊलची डेथ झाल्यानंतर याचं जे डिकम्पोजिशन होतं इथे सुद्धा सॅप्रोफाइट्स प्रेझेंट असतात. बट कुठेच या पिरामिडमध्ये सॅप्रोफाइटचं इंडिकेशन केलं नाही आहे. सो इवन अ सॅप्रोफाइट्स प्लेस अ व्हायटल रोल इन अ इकोसिस्टम. सॅप्रोफाइट्स आहे म्हणूनच ही इकोसिस्टम स्टँड करत आहे आणि एंड होत आहे. बट इथे कुठे सॅप्रोफाइटचं मेन्शन केलं नाही आहे. So that is another limitation of ecological pyramid, that is the saprophyte does not get any place in ecological pyramid even though they play vital role in the ecosystem. So this is next limitation of ecological pyramid. The next limitation is the species, the given species may occupy more than one trophic level. Example sparrow. एखादी जी स्पेसिस आहे या ट्रॉपिक लेवलमध्ये दोन ट्रॉपिक लेवल ऑक्युपाय करू शकतात. एक्झाम्पल आहे स्पॅरो. फॉर एक्झाम्पल आपण जे काही ट्रीज असतात त्याची इकोसिस्टम कन्सिडर केली और फॉरेस्ट इकोसिस्टम कन्सिडर केली, त्यामध्ये ज्या स्पॅरोज आहे त्या ग्रास वगैरे ईट करतात आणि ॲट दॅट टाईम ते इन्सेक्टसुद्धा ईट करतात. सो स्पॅरो दोन ट्रॉपिक लेवल ऑक्युपाय करत आहे. बट आपण पिरामिडमध्ये शिकलो की डबल कुठली स्पेसिस रिपीट होत नाही, एक सायकल असते स्पेसिसची. सो दॅट इज अनदर लिमिटेशन ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड. एखादी स्पेसिस दोन प्लेसेस ऑक्युपाय करत असेल तर ती मेन्शन केली जात नाही. सो दिस इज अनदर लिमिटेशन ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड. आपण किती लिमिटेशन्स बघितले? दॅट आर 4. फर्स्ट इज जे एखादी गोष्ट एन्व्हायरमेंटमध्ये एक्झिस्ट नाही ती सुद्धा अज्युम केली जाते पिरामिड बॅलन्स करण्यासाठी. सेकंड, फूड वेब कुठेच मेन्शन केली जात नाही. सेकंड, सॅप्रोफाइट्स मेन्शन केले जात नाही. अँड फोर्थ इज दॅट इज जे स्पेसिस आहे ज्या एखादी प्लेस डबल ऑक्युपाय करतात त्यांना सुद्धा मेन्शन केले जात नाही. सो दीज आर 4 लिमिटेशन्स ऑफ इकॉलॉजिकल पिरामिड. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकलो? द टॉपिक इज इकॉलॉजिकल पिरामिड.
यामध्ये त्याचं स्ट्रक्चर, कोणी इन्व्हेंट केली, कोणी डेव्हलप केली, किती टाइप्स ऑफ इकॉलॉजिकल पिरॅमिड असतात, त्यामधलं आपण एक पिरॅमिड डिस्कस केलं, त्यासोबत दोनही डिस्कस केले, दॅट इज नंबर अँड एनर्जी ऑल्सो. देन त्याच्या लिमिटेशन्स बघितल्या. सो दिस इज ऑल अबाउट टुडेज लेक्चर. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि तुम्हाला काही क्वेरीज असेल किंवा काही सजेशन द्यायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. थँक्यू फॉर टुडे.